हसू नका, गप बसा. 10 रुपयाला म्हणतील. धोंडी, ये. आहाहाहा, सईन सई पेशवे. ह्यो शिरपच म्हणजे तमासगिरांचा झेंडा. पण रामजोशाचं यशच आहे नाही. शिरपेच राम जोशाचा, पण यश बयेच. दैवी या गाठ बयाबाईची, मज पडली साची. कविता इज संगे रंगा आली, नानाविध चाली. वाणी कशी काय परीक्षा झाली, गाणारी झाली. अशी मती पुरुषात विरळ साची. आज अक्षी रंगात लावणी रचना चाललंय. आज आम्ही दारू प्यालो, कैफात कैफ मिसळला. तमासगिरांचा राजा झालो, सारं कमावलं. आता तमाशा बंद, चैन मौज उपभोग. पुण्यात पेशव्यासारखं राहणार. राहायचं बरं, राहायचं. जोशीबा, कोण आहे तो? जोशीबा, जोशीबा. काय कोण पाहिजे? राम जोशी. फार थोर कवी आहेत ते. अशी लावणी आपण कधी ऐकली नाही आणि असा तमाशाही कधी पाहिला नाही. कुठं आहेत ते? ही एवढी भेट द्यायची त्यांना. त्यासनी झोप लागली आता. असं असं झोपू देत, झोपू देत. मग हे एवढं द्या त्यांना. अहो हो, कुठलं तुम्ही? मी तुळजापूरचा राहणारा. अहो पण नाव नाही सांगितलं ते. सांगण्या इतकं मोल नाही माझ्या नावाला. बरं येऊ? बाया, मी सांगितलं ना, राम जोशी आता तमाशा नाही करणार. काय चालवलं हाय हे कविराजांनी. इकडं तमाशा बंद केला आणि तकडं रोज सांज सकाळ दोन जमून सारखी दारू पीत बसल्या. ती कसली अवदसा आठवली त्यांना ही. काय होणार कुणाला ठाव. काय होणार? ह्या दारूनं कधी कुणाचं चांगलं झालं या. ही दारू नाही सुटली तर कविराजांनी आतापर्यंत कमावलेलं यश पैका समध्याची धुळदाण होणार आणि सगळं भिकलं लागणार. बया, या रंगात तुझी लावणी पाहिजे, तुझी स्वतःची. कशाला? आता नको. नाही, आता झाली पाहिजे. गावब्या, चाल बांध. जोड्या ना झाला पाहिजे. नाही तर पोरा देणार पुस्तक. पिढाच झाली म्हणायची. काय हो झालं तरी काय? आणखीन पाहिजे म्हणतात. दुकानदारांत खडसावलं कालच. मागलं पैसे घेतल्या बगैर येऊ नका म्हणून. नाही म्हणून सांगा, हाकलून दे टोळभिरीसनी. अजून तू विचार, माझी काहीच किंमत नाही तुम्हाला. तुम्हाला नको झालोय मी आता. असं का बरं बोलता कविराज? तू त्यातलीच. धोंड्या ऐकलं म्हणून घेऊन येतो. थांबा, तुम्ही आज चला. दोन्ही आता घेऊन येतील.
घे जा लवकर. चुकतीच बया, हे असं कितींदा चालायचं. होतं नव्हतं ते सारं संपलं. अंगावरचं दागदागिनं बी इकलंच. आज 4 महिने झालं तमाशा नाही, सारखी ही दारू आणि टोळफेरी. मग करायचं तरी कसं? कसं म्हणजे मी सांगते, आधी हे गाव सोडलं पाहिजे. ही संगत तुटली की दारू सुटल. एवढं करते. काय बी करून पुन्हा सोडायला लावतीच.